नमस्कार मंडळी, वेलकम बॅक टू आवर चॅनल। मी शीतल आणि मी सुवानी। आजच्या व्हिडिओमध्ये मी आमच्याबद्दल तुम्हाला थोडी माहिती देणार आहे आणि तसेच काल मला YouTube कडून एक गिफ्ट मिळालेलं आहे, त्याचंही अनबॉक्सिंग आजच्या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत। तर त्याआधी तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार। तुम्हा सर्वांमुळेच आज मी इथे आहे, ते गिफ्ट मला मिळालेलं आहे। तर हे फक्त शक्य झालंय फक्त आणि फक्त तुमच्यामुळे। तुमचा आशीर्वाद आणि शुभेच्छा असेच पुढेही राहू द्या, ही नम्र विनंती। तर मित्रांनो, खूप सारे जण कमेंट करून विचारत असतात की मॅडम तुम्ही कुठून आहात, सुवानी किती वर्षाची आहे वगैरे वगैरे। तर मित्रांनो, मी उत्तर महाराष्ट्राची म्हणजेच खानदेशची आहे। कदाचित त्यामुळेच तुम्हाला माझी मराठी ऐकायला थोडी वेगळी वाटते, पण मला इथे एक गोष्ट सांगावीशी वाटते। कोणतीही भाषा ही शुद्ध किंवा अशुद्ध नसते। भाषाशास्त्र देखील कोणतीही भाषेला अशुद्ध समजण्याची संमती देत नाही। प्रत्येक जण जी कोणती भाषा बोलत असतो ती त्याची शुद्ध भाषाच असते। मराठी भाषिकांच्या बोलण्यात टोनिंग वेगळे असते। त्या न्यायाने कोकणी मराठी असो, विदर्भीय मराठी असो किंवा खानदेशी मराठी असो, उच्चार फक्त वेगळे असतात पण भाषा मात्र शुद्धच असते। तर सांगायचा उद्देश हाच की मराठी ही मराठीच असते। आपण जिथून आलेलो असतो तीच मराठी भाषा आपण बोलत असतो। अजून माझ्याबद्दल सांगायचं झालं तर माझं शिक्षण सुद्धा मराठी मीडियम मधूनच झालेलं आहे आणि मी एका मध्यमवर्गीय कुटुंबामधूनच आहे। तर माझा हा चॅनल बनवण्यामागचा उद्देश हाच आहे की माझ्यासारखे जे मराठी मीडियम मधून आलेले आहेत त्यांना इंग्लिशची भीती वाटते, त्यांची भीती दूर व्हावी आणि ते आत्मविश्वासाने इंग्लिश बोलू शकतील। आणि सुवानी बद्दल सांगायचे झाले तर ती आता पुढच्या महिन्यात 5 वर्षाची होणार आहे आणि सध्या ती LKG क्लास मध्ये शिकत आहे। तर आय होप तुमचे जे डाऊट होते ते आता क्लिअर झाले असतील। चला तर मग आता करूया YouTubeचं जे गिफ्ट मिळालं आहे त्याचं अनबॉक्सिंग। तर सुवानी या गिफ्टचं अनबॉक्सिंग करणार आहे। ती खूपच एक्साइटेड झाली आहे गिफ्ट बघून। ओपन इट। ओके मम्मा। तर हे YouTube कडून एक लेटर मिळालेला आहे। डू यू रिमेंबर युअर फर्स्ट सबस्क्रायबर? येस, आय रिमेंबर। सी, आणि हे राहिलं आपलं सिल्वर प्ले बटन। थँक्यू ऑल ऑफ यू। थँक्यू लव यू। तर खूप खूप आम्ही खरंच तुमचे खूप खूप आभारी आहोत। आज हा जो अवॉर्ड आम्हाला मिळालेला आहे तो फक्त आणि फक्त तुमच्या आशीर्वादांमुळे, तुमच्या शुभेच्छांमुळे, तुमच्या सपोर्टमुळेच मिळालेला आहे। सो आय होप पुढेही तुमचा सपोर्ट, आशीर्वाद, शुभेच्छा अशाच राहतील। थँक्यू सो मच।